हॉटेल सुमंत ओरोस, शुद्ध शाकाहारी जेवणाची उत्तम सोय. आमच्याकडे इडली, डोसा, चहा, कॉफी, कांदा भजी, पावभाजी, व्हेज थाळी आणि व्हेज चायनीज मिळेल. पत्ता शॉप नंबर 4, भावना आर्केड, पतसंस्थेजवळ, ओरोस. संपर्क 9860 66 17 14. आमच्याकडे सर्व प्रकारच्या पार्टी ऑर्डर्स स्वीकारल्या जातील. भाजप नेते तथा माजी खासदार डॉक्टर निलेश राणे हे त्यांच्या ट्विट्समुळे कायमच चर्चेत असतात, कारण त्यांची ट्विट्स कायमच थेट हल्लाबोल करणारी असतात. याआधी सुद्धा निलेश राणे यांनी आदित्य ठाकरेंवर हास्यास्पद ट्विट करत आदित्य ठाकरेंना टोला लगावलाय. माजी खासदार डॉक्टर निलेश राणे यांनी त्यांच्या ट्विटर हँडलवरून सध्या आदित्य ठाकरेंना अजून एका ट्विटद्वारे टोला लगावलाय. निलेश राणे यांची ट्विट्स कायमच थेट हल्लाबोल करणारी असतात. त्या आदित्यची लाच काढली ते बरं झालं, पण त्या शेंबड्याला घोड्याऐवजी गाढवावर बसवायला पाहिजे होतं आणि त्या फुसक्या बारला युवराज वगैरे म्हणू नका, असं ते ट्विट. याआधी सुद्धा डॉक्टर निलेश राणे यांनी आदित्य ठाकरेंवर हास्यास्पद ट्विट करत आदित्य ठाकरेंना टोला लगावलाय. माजी खासदार डॉक्टर निलेश राणे यांनी त्यांच्या ट्विटर हँडलवरून अजून एका ट्विटद्वारे आदित्य ठाकरेंवर पुन्हा एकदा टोला लगावलाय. मात्र हे ट्विट सुद्धा हास्यास्पद ट्विट आहे. त्या आदित्यची लाच काढली ते बरं झालं, पण त्या शेंबड्याला घोड्याऐवजी गाढवावर बसवायला पाहिजे होतं आणि त्या फुसक्या बारला युवराज वगैरे म्हणू नका, असं ते ट्विट. भाजप नेते तथा माजी खासदार डॉक्टर निलेश राणे हे त्यांच्या ट्विट्समुळे कायमच चर्चेत असतात. कायमच ते आपल्या ट्विट्समुळे चर्चेचा विषय देखील बनले. याआधी सुद्धा डॉक्टर निलेश राणे यांनी आदित्य ठाकरेंवर हास्यास्पद ट्विट करत आदित्य ठाकरेंना टोला लगावलाय. माजी खासदार डॉक्टर निलेश राणे यांनी त्यांच्या ट्विटर हँडलवरून पुन्हा एकदा आदित्य ठाकरेंवर ट्विटद्वारे टोला लगावलाय. मात्र हे ट्विट सुद्धा हास्यास्पद ट्विट आहे. निलेश राणे यांची ट्विट्स कायमच थेट हल्लाबोल करणारी असतात. तर पाहूयात यावेळी त्यांनी नेमकं काय ट्विट केलंय. त्या आदित्यची लाच काढली ते बरं झालं, पण त्या शेंबड्याला घोड्याऐवजी गाढवावर बसवायला पाहिजे होतं आणि त्या फुसक्या बारला युवराज वगैरे म्हणू नका, हेच ते ट्विट. ते ट्विट आपण कोकणशाहीच्या स्क्रीनवर पाहतोय. त्या आदित्यची लाच काढली ते बरं झालं, पण त्या शेंबड्याला घोड्याऐवजी गाढवावर बसवायला पाहिजे होतं आणि त्या फुसक्या बारला युवराज वगैरे म्हणू नका, असं ट्विट माजी खासदार डॉक्टर निलेश राणे यांनी आदित्य ठाकरेंना टोला लगावत केलंय. ब्युरो न्यूज कोकणशाही. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.